सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। महामार्ग अभियंत्यांवर चिखलफेक करून शासकीय कामात अडथळा निर्माण केल्याप्रकरणी सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे यांच्यासह अन्य 29 जणांची न्यायालयाने निर्दोष मुक्तता केली आहे। मात्र सार्वजनिक शांततेचा भंग करणं आणि शांतता भंग करण्यास इतरांना प्रवृत्त करणं या कलमाखाली पालकमंत्री राणे यांना दोषी धरून 1 महिना कारावास आणि 1 लाख रुपये दंड अशी शिक्षाही ठोठावण्यात आली। जिल्हा न्यायाधीश 1 आणि अतिरिक्त सत्र न्यायाधीश VS देशमुख यांनी हा निकाल दिलाय। दरम्यान राणे यांच्या वकिलांनी न्यायालयाच्या निर्णयाला स्थगिती घेत या निर्णयाविरोधात उच्च न्यायालयात धाव घेतली आहे। मुंबई गोवा महामार्ग चौपदरीकरण कामाच्या पाहणीसाठी कणकवली विधानसभा मतदारसंघाचे तत्कालीन आमदार नितेश राणे यांनी महामार्ग अभियंता प्रकाश शेडेकर यांना बोलावून घेतलं होतं। आमदारांनी बोलवल्यानं पाहणीसाठी कणकवली येथील गडनदी पुलावर दाखल झालेल्या शेडेकर यांच्या अंगावर चिखल ओतण्यात आला होता। तसंच त्यांना बांधून ठेवलं आणि त्यानंतर चिखलातून चालत नेलं होतं। 4 जुलै 2019 ला ही घटना घडली होती। या प्रकरणी प्रकाश शेडेकर यांनी पोलिसात दिलेल्या तक्रारीनुसार आमदार नितेश राणे, समीर नलावडे, संजय कामतेकर, राकेश राणे, निखिल आचरेकर, अभिजित मुसळे, राजन परब, संदीप सावंत, लक्ष्मण घाडीगावकर, संदीप मेस्त्री, रवींद्र घाडीगावकर, सदानंद हळदिवे, किशोर राणे, शिवसुंदर देसाई, सचिन पारधिये, विठ्ठल देसाई, मिलिंद मेस्त्री, संदीप नलावडे, सौमेघा गांगण, राकेश परब, जावेद शेख, अजय गांगण, सुशील पारकर, उपेंद्र पारकर, सिद्धेश वालावलकर, समीर प्रभुगावकर, औदुंबर राणे, लव परब, श्यामसुंदर दळवी, संजीवनी पवार अशा एकूण 30 संशयित आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला होता। संशयितांच्या वतीनं ॲडव्होकेट संग्राम देसाई यांनी तर सरकारी पक्षातर्फे सरकारी वकील रुपेश देसाई यांनी काम पाहिलंय।